बेळगाव तालुक्यातील बिजगणी गावची ग्रामदेवता श्री भावकाई देवीची यात्रा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात बुधवारी पार पडली। काल मंगळवारी सूर्योदयावेळी गोंधळ, जागरण आणि धार्मिक विधींनी यात्रेला सुरुवात झाली। पंच कमिटी, हक्कदार, ग्रामस्थ आणि भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने देवीचे पूजन करून नैवेद्य दाखवण्यात आला। यावेळी देवळात विद्युत रोषणाई व आकर्षक सजावट करण्यात आली होती। आज बुधवारी सुवासिनींनी देवीची खणा नारळाने ओटी भरून आरती ओवाळली आणि श्रीफळ वाढविले। प्रसंगी अनेक भाविकांनी आपल्या नवसाचे गाराणे देवीपुढे मांडले। यावेळी दिवसभर भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली। मंदिर परिसरात विविध खेळणी, खाण्याचे स्टॉल, मुलांच्या मनोरंजनाच्या साधनामुळे यात्रेला विशेष रंगत आली होती। अनेकांनी आपल्या कुटुंबासह देवीचे दर्शन घेऊन मनसोक्त खरेदीचा आनंद लुटला। या धार्मिक यात्रेनंतर नवस फेडणे आणि अन्य धार्मिक कार्यक्रम होणार आहेत। ग्रामस्थांच्या एकत्रित सहभागामुळे ही यात्रा यशस्वी पार पडल्याचे आयोजकांनी सांगितले।